स्वागत करतो तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुम्ही मला पाहू शकत असाल विदाऊट जॅकेट. तर आज मित्रांनो थंडी थोडीशी कमी आहे. आजचं वेदर खूपच चांगलं होतं आणि ज्या दिवसाची मी वाट पाहत होतो तो दिवस आजच आलेला आहे. फॉर्च्युनेटली मागच्या 2 आठवड्यापासून खूपच थंडी होती, त्यामुळे जे मला करायचं आहे ते मी करू शकलो नाही. तर आता तसंही स्प्रिंगला सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढे आता पुढचे 3 महिने थोडा पाऊस, थोडी थंडी हे आता चालूच राहणार आहे आणि 3 महिन्यानंतर समर चालू होणार आहे. तर स्प्रिंगमध्ये तुम्हाला माहीतच असेल की स्प्रिंगमध्ये जी झाडांची गळती झालेली आहे त्यांना आता कोंब यायला सुरुवात होईल आणि हळूहळू पानं आणि फुलं यायला सुरुवात होणार आहे. तर याच काळामध्ये लोक काय करतात की त्यांच्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे वगैरे लावायला सुरुवात करतात. तर तसंच काहीच मी देखील आज करणार आहे आणि त्यासाठी मी काही सामुग्री आणि काही बी आणि कुंड्या आणलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी बाजारातून ऑलरेडी काही फुलझाडे आणलेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता तुलिपचं झाड आहे हे 200 रुपयाला. प्राईम रोजचं झाड आहे हे 50 रुपयाचं झाड आहे आणि हे आहे डॅफोडिलचं झाड जे आहे 1 पाऊंडच्या आसपास. आणि त्यानंतर हे पिवळ्या कलरचं एक झाड आहे. त्याचप्रकारे तुम्ही पाहू शकता इथे मी कुंड्या देखील आणलेल्या आहेत आणि ह्या प्लास्टिकच्या अतिशय मस्त अशा कुंड्या आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता इथे हे बीन्सचं सीड आहे आणि त्यानंतर हे काही फुलांची सीड्स आहेत. तर असे पॅकेट्समध्ये तुम्हाला सीड्स मिळतात इथे आणि त्या सीड्स तुम्ही कुंड्यांमध्ये वगैरे तुम्ही प्लांट करू शकता. आणि हे आहे हे बेगोनियसचं बल्ब्स आहेत. बल्ब्स म्हणजे कंद बोलू शकता तुम्ही. ही अशी प्रकारची फुलं इथे येतात. आणि तुम्ही इथे पाहू शकता हे कंटेनर देखील मी यूज करणार आहे. तर बेसिकली इथे फ्रूट्स अशा कंटेनरमध्ये मिळतात. हे रिसायकल कंटेनर आहेत आणि याला खाली बिळं असल्यामुळे आम्ही हे कंटेनर देखील यूज करणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता हे जे बॅग आहे ही 5 किलोची बॅग मी बाजारातून आणली आहे आणि यामध्ये तुम्ही फुलझाडं, फळझाडे वगैरे लावू शकता. आणि ही जी बॅग आहे यामध्ये माती आणि कंपोस्ट दोन्ही मिक्स असतं. तर आता यामध्ये दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे आता मी आता बॅगला व्यवस्थित शेक करतो आहे आणि दिलेल्या डॉटेड लाईन्सवरती मी त्याला कट करणार आहे. तर इथे चांगलं आहे, म्हणजे माती वगैरे इथे कुठे तुम्हाला कुठे जाऊन तुम्हाला माती आणायची गरज नसते, शेण आणायची गरज नसते. असं तुम्हाला एक कंपोस्ट असं कंपोस्टयुक्त अशी माती तुम्हाला इथे मिळते आणि खूपच अशी काळी माती आहे आणि पाण्याचा निचरा होईल अशी माती आहे जी झाडांना उपयुक्त अशी असते. तर आता मी आता कुंड्यांमध्ये आता ही माती मी भरतो आहे. तर अर्ध्यापर्यंत मी सर्व कुंड्या आता मातीने भरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्यामध्ये सीड्स लावून वरती मी माती टाकणार आहे. मी तुम्हाला सीड्स पॅकेटचे दाखवलं होतं. ह्या प्रत्येक सीड्सच्या पाठीमागे पॅकेटच्या मागे हे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. तुम्ही कसे हे सीड्स सो करू शकता. तर हे सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. तर बेसिकली मी आता हे सगळे सीड्स ह्या कुंड्यांमध्ये सो करणार आहे, रुजत घालणार आहे आणि जेव्हा त्यांचं रोपटं तयार होईल त्यानंतर ते सगळे रोपटे मी गार्डन एरियामध्ये मी ट्रान्सफर करणार आहे. आता सध्या तरी मी त्यांचं रोपटं होण्याची वाट बघणार आहे. तर हे सीड्स मी काढून घेतले आहेत. आता मी यांना कुंड्यांमध्ये असे स्प्रिंकल करून टाकतो. तर असे मी सगळेच सीड्स घेणार आहेत. आता तुम्ही पाहू शकता फरसबीचं सीड्स मी आता घेतो आहे. तर यांचे सीड्स बाकी सीड्सच्या तुलनेने खूपच जाड आणि मोठे आहेत. तर त्यांना एक एक करून मी थोड्याशा अंतरावरती त्यांना रुजत घालतो. हे आहे तुळशीचं बी जे मी इंडियामधूनच आणलं होतं मागच्या वेळी येताना. तर पाहूया आता हे देखील मी आता रुजत घालतो आहे. पाहूया आता हे किती सक्सेसफुल होतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता मी हे अंड्याचा ट्रे देखील मी यूज करतो आहे ज्यामध्ये मी आता मेथी स्प्रिंकल करून टाकतो आहे. पाहूया आता काही दिवसांनी मेथी याच्यामध्ये येते की नाही. आता तुम्ही इथे पाहू शकता ताटामध्ये मी लसूणच्या कांड्या घेतलेल्या आहेत. हे शेपाचं बी घेतलेलं आहे. त्यानंतर शेंगदाणे, मेथी जी ऑलरेडी मी स्प्रिंकल करून टाकली होती अंड्याच्या ट्रेमध्ये.
हे पुदिन्याच्या काही कांड्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता हे कांद्याचं बी आहे. आता मी लसूणच्या कांड्या मी काही अंतरावरती मी यांना सो करतो, रुजत घालतो. तर आता आपण प्रत्येक कुंड्यांमध्ये सीड्स हे टाकलेले आहेत. आता प्रत्येक कुंडी आपण वरपर्यंत टॉपपर्यंत आपण त्याच्यामध्ये माती घालून घेऊया. आणि आता पुदिन्याच्या कांड्या आपण प्लांट करूया. अद्विका, तुझं काय चाललंय बाबू? तर आता तुम्ही पाहू शकता अद्विका देखील आम्हाला इथे मदत करते आहे. तर अद्विकाचा सहभाग हा प्रत्येक कार्यामध्ये असतोच. तिच्या सहकार्यामुळेच आमचं सर्व काम ही व्यवस्थित होतात. आता तुम्ही पाहू शकता ती पण कुंड्यांमध्ये माती भरायचं काम करते आहे. सो थँक्यू अद्विका. आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इथे ऑलमोस्ट आमचं काम झालेलं आहे बिया लावायचं. तर आम्ही जेवढं पण कंटेनर आणि कुंड्या होत्या त्यामध्ये सर्व बिया आम्ही रुजत घातलेले आहे. तर आता आपण पाणी देऊया. तर आता पाणी देण्यासाठी आमच्याकडे पाण्याचा झरा नाही आहे. तर आपण भारतीय लोक जुगाड आपण सगळीकडे करतोच. तर आता हे अद्विकाचं जे खेळणं होतं त्यामध्ये मी आता वरून पाणी सोडून त्यामध्ये होल असल्यामुळे ते बरं पडलं. त्याने बरोबर झऱ्याचं काम केलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता पाणी व्यवस्थित पडतं आहे. तर अगदी कमी प्रमाणात मी पाणी याच्यामध्ये सोडणार आहे, कारण की माती ही ऑलरेडी त्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहेच आहे. त्यामुळे मी जास्त पाणी सोडणार नाही आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की यांचं एकदा रोपटा झाल्याच्यानंतर मी याच गार्डन एरियामध्ये मी त्यांना ट्रान्सफर करणार आहे आणि तिथेच मग त्यांचं प्लांटेशन करणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आज जेवढे पण आपण बिया रुजत घातलेले आहेत तर त्यांचं कालांतराने रोपटं होईल आणि त्या सर्व रोपट्यांचे मी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीनच. तर आजच्या व्हिडिओद्वारे तुम्ही देखील प्रेरित झाला असाल आणि तुम्ही देखील आपल्या घराच्या परिसरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही फुलझाडे लावण्याचा प्रयत्न कराल. तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्ही कोणकोणते फुलझाडे फळझाडे लावली आहेत ती. आणि आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन जागेसह. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.